रिलॅक्स. अगदी शरीर मोकळं सोडायचं. टेक अ ब्रीथ. श्वास घ्या मोठा, सोडा. तुम्हाला काय भीती वाटते? वरती बसला अगदी मोकळं सोडा. रोज हे व्हिडिओ बघायचं फक्त स्वतः. काही आवाज आला कुठे? इकडं मधूनच असं या साईडला. ओके, वन साईड या, वन साईड. मागे सर. असं झोपायला त्रास होतो? हो, त्रास पायच दुखतो, मला झोपायलाच होत नाही. डाऊन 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 खाली. बिलकुल फ्री, बिलकुल फ्री. लूज. त्या साईडला. लूज. पाय खालचा पाय सरळ करा. डाऊन. एकदम लूज. ओके, उलट झोपायचं आहे पोटावर. ओके, इथं प्रेशर दिलेलं का त्यांनी मसाज करताना या ठिकाणी? नाही ना, इथूनच केलं. ओके ओके, बरं बरं बरं. श्वास घ्यायचा आहे मोठा, सोडा. मोठा श्वास, सोडा. पुढे सारखा या, पुढे खाली वाकायचं आहे. डाऊन. पूर्ण खाली जायचं आहे, पूर्ण खाली जायचं. हात खाली घ्या, कमरेपासून. ओके, सो आरामशीर यावरती.